हे चणे छोले आहेत 200 ग्राम. मी भिजत रात्री टाकलेले होते आणि आता मी 2 शिट्या लावून घेतलेले आहे कुकरला. 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहे, 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हे 5 काजू आहेत, 10 लसणीच्या पाकळ्या आहेत, हे 2 चमचा लाल मसाला घरगुती आहे, 1 मोठा चमचा हा छोले मसाला आहे, धना पावडर पाव चमचा, जिरा पावडर पाव चमचा आहे, गरम मसाला अर्धा चमचा आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि हे 5 काजू आहेत. चवीसाठी हे मीठ आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, काजू आणि अद्रक हे आपल्याला आता ह्याचं मिक्सरला बारीक पेस्ट करायची आहे. आपल्याला मिक्सरसाठी आपल्याला पहिल्यांदा कांदा, लसूण, आलं, काजू ही एक पेस्ट करायची आपल्याला आणि टोमॅटोची आपल्याला अलग पेस्ट करायची आहे. कढई ठेवली आहे. पहिल्यांदा आपण तेल टाकूया. 3 चमचे आपण तेल टाकलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आलं, लसूण, काजू याची पेस्ट आणि कांदा याची पेस्ट आपण आता फोडणीला पहिली देणार आहे. ही चांगली आपल्याला परतायची आहे. गॅस मीडियमवरती ठेवलेला आहे मी. दोन मिनटं आपण ही चांगली पेस्ट परतून घेतलेली आहे. छोले मसाला हे बाजाराचा मसाला आहे, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, आपला घरगुती लाल मसाला, कोथिंबीर आपण घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आपण चांगलं पुन्हा परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची बारीक पेस्ट केली आहे ती आपण घालायची आहे. गॅस मीडियमवरती आहे आणि ही आता पेस्ट घातल्यानंतर पुन्हा आपण ही 2 मिनटं चांगली परतून घेणार आहोत. चवीपुरतं आपण मीठ घालूया. एक मिनिट आपण हे जरा झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवून आपलं 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. चांगले मसाले, आलं लसूण पेस्ट, कांदा पेस्ट चांगली आपली फ्राय झालेली आहे. कारण ही अशी चांगली फ्राय केल्यानंतर त्याचा जो वास असतो तो निघून जातो. आपण छोले चणे टाकून घेऊया. चण्यांचं जो पाणी बॉईल केलेलं होतं ते आपण वाटीभर वापरूया. थोडंसं अजून टाकून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया थोडी. आता झाकण ठेवून आपण मीडियम आचेवरती 5 मिनटं शिजवून घेऊया. झाकण ठेवून आपली 5 मिनटं झालेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया थोडी. छानपैकी आपले छोले मसाला तयार झालेला आहे. मी यामध्ये काजू वापरलेले आहेत. हे मी चवीसाठी वापरलेले आहेत. तर हे काजू आपण नाही वापरले तरी चालेल. छोले मसाला आपला चांगला तयार झालेला आहे आणि ह्याला मला 13-14 मिनटं लागलेली आहेत बनवायला. आता पूर्णपणे आपला हा तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते. आपला छोले मसाला बनवून तयार झाला आहे. एकदम चवीला छान झालं आहे. ही रेसिपी एकदा तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि रसास्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.